अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी। पाहूया काही ठळक वृत्त। जामनेर शहरातील वाकी रोड परिसरामध्ये काल रात्री दरोडेखोरांनी अक्षरशः हैदोस घातला। परिसरातील पाटीलवाडी सम्राट अशोक नगर, धनपुष्प कॉलनी आणि पाचोरा रोड वरील श्रीकृष्ण नगर मध्ये या चोरट्यांनी रात्री 1:30 ते 2 वाजेच्या सुमारास लागोपाठ फाडसी चोऱ्या केल्या आहेत। घराचे मागील दरवाजे तोडत चाकूचा धाक दाखवून या चोरट्यांनी लाखो रुपयांचे दागदागिने लुटून नेले आहेत। पाटीलवाडीतील सेवानिवृत्त मुख्याध्यापक भीमसिंग पाटील यांच्या गळ्यावर सुरा ठेवत या चोरट्यांनी त्यांच्या पत्नीचे 60,000 दागदागिने लुटले आहेत। तर सम्राट अशोक नगरातील रहिवासी भानुदास निकम सर यांचे घर फोडून त्यांच्या घरातील सुद्धा ऐवज लुटला आहे। यावेळी चोरट्यांना प्रतिकार करण्याच्या प्रयत्नात निकम सर यांच्यावर चोरट्यांनी चाकू हल्ला केला आहे। या हल्ल्यात निकम सरांना पायाला गंभीर दुखापत झाली आहे। धनपुष्प कॉलनीतील पवन सपकाळे यांचे घर सुद्धा चोरट्यांनी फोडले आहे। परंतु या दरम्यान पोलिसांची रात्रीची गस्त घालणारी गाडी परिसरात आल्यामुळे चोरट्यांनी सपकाळे यांच्या लहान मुलाच्या गळ्यावर सुरा ठेवत कुटुंबियांना आरडाओरडा करण्यास मज्जाव केला। त्यामुळे पोलिसांना सुद्धा या घटनेचा ठांगपत्ता लागला नाही। सपकाळे यांच्या पत्नीच्या गळ्यातील पोत, कानातील दागिने यावेळी या दरोडेखोरांनी लुटून नेले आहेत। पाचोरा रोड वरील श्रीकृष्ण नगरातील जोशी यांचे घर सुद्धा याच चोरट्यांनी फोडण्याचा प्रयत्न केला, परंतु येथील त्यांचा हा प्रयत्न अयशस्वी ठरला। जोशी यांनी या प्रसंगी प्रसंगावधान राखल्यामुळे हे चोरटे येथून पळून गेले। जामनेर शहरात काल रात्री वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या या धाडसी चोऱ्यांमुळे रहिवाशांमध्ये भीती निर्माण झाली आहे। चोरीच्या या सर्व घटना एकाच चोरांच्या टोळीशी संबंधित असल्याचे प्रथमदर्शी दिसून येत आहे। कारण त्यांची चोरी करण्याची पद्धत एकच असून सर्व ठिकाणी 4 चोरटे असल्याचे निदर्शनात आले आहे। जामनेर पोलिसांसमोर या चोरट्यांनी आव्हान उभे केले असून आज सकाळी जामनेर पोलिसांनी अनेक संशयितांना ताब्यात घेतले आहे। शहरातील नागरिकांनी सुद्धा दक्ष राहून आपापल्या परिसरात रात्रीची गस्त घालण्याचे आवाहन जामनेर पोलिसांनी केले आहे। आपण आलेलो आहोत श्रीकृष्ण नगरमध्ये। ज्या काल ज्या 4 ठिकाणी घरफोड्या झालेल्या आहेत, तर त्या ठिकाणी ज्या जोशी कुटुंब आहे यांच्या घरावर देखील चोरट्यांनी प्रयत्न केला होता आणि त्या चोरट्यांनी बाहेरून धक्का मारल्यामुळे आपण बघू शकतो या ठिकाणी की त्यांनी अक्षरशः ही कडी देखील तुटलेली आहे। परंतु वरचा हुक लावलेला असल्याकारणाने थोडासा बचाव झालेला आहे आणि त्याचप्रमाणे जे मालक होते ते या ठिकाणी झोपलेले असल्याने त्यांनी आवाज केल्यामुळे चोर या ठिकाणून पळून गेले। आता त्यांच्याकडनं आपण याची प्रत्यक्ष माहिती घेणार आहोत। नेमकं कसं झालं? रात्री 2:45 सुमारास आले ते आणि दरवाजा जोरात लोटला, कडी तुटल्यामुळे मला आवाज आला। आवाज आल्याच्या नंतर मी उठलो। उठल्याच्या नंतर मी सरासर दरवाजा खोलला नाही, कारण मला डाऊट आला की बाहेर कोणतरी वेगळी व्यक्ती आहे, म्हणजे आपल्याला माहिती नाही। दर मी खिडकी खोलली आणि खिडकी खोलल्याच्या नंतर ते मला दिसले। दिसल्याच्या नंतर मी बाहेर न जाता बेडरूममध्ये गेलो, बेडरूमची खिडकी खोलली आणि जोरात आवाज दिला चोर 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 म्हणून। त्याच्यानंतर पब्लिक धावत आली आणि चोर पळून गेले। आणि परिसरातल्या आजूबाजूचे त्यांनी म्हणजे किती लोक आले होते जरी आजूबाजूचे? परिसरातले भरपूर लोक होते समजा, परंतु त्यांनी आधीच काय केलं होतं माझा दरवाजा तोडण्याच्या अगोदर त्यांनी बाकीच्या घरांच्या जे आपले हे होत्या त्या लावून घेतल्या होत्या, बंद केल्या होत्या। तर अशा प्रकारे श्रीकृष्ण नगर या ठिकाणी एक धाडशी ही चोरीचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे। जामनेरच्या इतिहासामध्ये कदाचित माझ्या माहितीप्रमाणे ही पहिली घटना असली पाहिजे, कारण चोऱ्या अनेकदा होतात परंतु सशस्त्र दरोडा घालून दहशतीचं वातावरण प्रथमतः पाहायला मिळालं। जेव्हा 2:20 साधारणतः आमच्या घरात त्यांनी एंट्री केली, आम्ही पूर्ण झोपलेलो होतो। त्यांनी अगोदर ड्रायव्हर वगैरे सर्व चेक केलं, ही मॅडमची बॅग वगैरे चेक केली, त्यात त्यांना काही सापडलं नाही। मग त्यांनी शेवटी मॅडमला उठवलं आणि मॅडमला उठवल्यानंतर मॅडमच्या गळ्यामध्ये जी 2:25 ते 2:45 जी पोत होती ती पोत त्यांनी हिसकवण्याचा प्रयत्न केला। मॅडम त्यांना काही पोत देत नव्हती अगोदर, मग त्यांनी मला उठवतो इसको बोलावले हो ये गए ना देणे का। मग त्यांनी माझ्या पोटाला चाकू लावला, मी त्या चाकूचा प्रतिकार केला तर तो चाकू मला इथं मांडीला थोडासा लागलेला आहे, जास्त लागलेला नाही। हां,
तर अशा प्रकारे हे झालं. नंतर मग मॅडमने अशी हिंमत दाखवली की मॅडम त्यांच्या तावडीतून सुटून मॅडमने तो समोरचा आमचा जो हॉलचा दरवाजा आहे तो दरवाजा उघडून मॅडम बाहेर गेली ओरडत. मग त्यांना वाटलं आता लोक येतील बा, मग तेव्हा ते एक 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 कुदून गेले. असा प्रसंग हा घडला. साधारणतः आमच्या घरामध्ये 20 ते 25 मिनटं थांबले ते. हा मग ते घेऊन गेले, पोत घेऊन गेले ना, पोत घेऊन गेले. काही बॅगमध्ये थोडेफार पैसे होते ते पण घेऊन गेले. आणि आमचे स्वेटर माझी घड्याळ नेली 1-4 हजार रुपयाची. आणि नंतर मग आमच्या दिदीचे कपडे आणि यांचे दोन्ही म्हणजे मायलेकीचे स्वेटर नेले त्यांनी, दुसरं काही नाही. पण मग दहशतीचं वातावरण जास्त होतं ना, कारण त्यांच्या हातामध्ये इतकं जर काही असतं तर मग आपण योग्य हे असं करू शकत नाही ना. आपण आलेलो आहोत पाटीलवाडी या ठिकाणी. पाटीलवाडी या एरियामध्ये सेवानिवृत्त मुख्याध्यापक जे होते त्यांच्या घरी देखील या ठिकाणी चोरट्यांनी आत प्रवेश केलेला होता. आणि प्रवेश केल्यानंतर नेमकं काय घडलेलं आहे तर आपण त्या मॅडमांकडनं जाणून घेणार आहोत. नेमकं त्यांनी पहिल्यांदा कोणता दरवाजा तोडला? मागचा, बॅक साईडचा. नाही, पहिल्यांदा आधी त्यांनी आमचा स्टोरूम आहे ना हा दरवाजा, त्याला लॉक असं तोडलं त्यांनी ते. तो आम्हाला आवाज दिला त्याचा, आई माझ्या रूममध्ये झोपलो होतो. आणि मग तिकडनं आले, मग तिकडनं त्याच्या एकदम दरवाजाचा असा लोटला भिरा तोडला. मग त्या आवाजाने मी उठली आधी, नंतर मी सरांना उठवलं. मग नंतर सर उठले, मग मग ते सरांनी उठल्यानंतर आवाज केले थोडे, मग कोण आहे कोण आहे असं. मग नंतर मग ते मध्ये गेले, त्या दरवाजा लोट इकडं सर्वात दरवाजा लोटता आहे, तिकडनं सर तिथे लोक लोटताय दरवाजा. मग ते असं लोटापोटी त्यांची किती वेळ झाली थोड्या वेळाशी. पण मग नंतर ते असे ते आलेच ते एक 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 मग नंतर मध्ये मग ते घरामध्ये आलेच ते. मग ते फ्रीजजवळच त्यांनी असं एकदम चाकू ते हातामध्ये त्यांच्या ते काही हत्यार होते. मग सरांना ते धमकी द्यायचे थोडे, बोलला मत बोलला मत नाही तर मार डालेंगे, बोलला मत मार डालेंगे असे करत ते सरांना. मग ते बरंच त्यांच्या किती वेळ झटापडी तसे चालल्या थोड्या वेळ तिथे. पण मी पळत अशी इकडे आली, हा दरवाजा पण उघडू म्हटली इकडनं, वरची कडी खालची कडी. तोपर्यंत पण ते बाहेरून दरवाजा बंद होतो हा इकडचा, त्याच्यामुळे मी इथेच मग थांबली. तो माझ्या मागे सर चाकू घेऊन एक माणूस. नंतर मग सर पण मग इथे इकडे आले, मग तसे तिथे बसले क्वार्टर, मी इथे बसलेली, तो एक चाकू घेऊन माझ्या इथे उभा होता. आणि तीन लोक मग तिकडे काम करत होते. हा, तीन लोक मागे मागे काम करत होते आणि एक आमच्या जो इथे उभा होता मग चाकू घेऊन. हा, आधी सगळं त्यांनी सुरुवातीला कपाट तोडलं, कपाट केलं त्यांनी. नंतर मग इकडे आले समोरचे कपाट, आणि नंतर मग क्वाट. आणि मग ते तिकडून तिकडेच परसा झाले. मग ते किती रुपये म्हणजे काय काय नेलं त्यांनी तिकडच तिकडे डब्यामध्ये? 2 अंगठ्या आणि 2 कानातले जोड होते माझे. आणि आता इथे तू उभा असल्याने त्याने मला असं गळ्या जो असा हात लावला येतो पोत तोडण्यासाठी. पण मी जशी हाताने तोडून त्याला देऊन दिली, कानातले पण ते पण त्याला देऊन दिली हातानेच काढून. तीन तोडे. तर आपण या ठिकाणी चौकशी केली असता आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे की जवळपास 3 तोळे सोनं या ठिकाणाहून त्या चोरट्यांनी लंपास केलेलं आहे आणि जवळजवळ पूर्ण घराची शोधाशोध देखील त्या चोरट्यांनी या ठिकाणी केलेली आहे. आपण आलेलो आहोत वाकी रोड धनपुष्प कॉलनी या भागामध्ये. या भागामध्ये देखील काल रात्री चोरट्यांनी घरामध्ये प्रवेश केलेला होता. त्या टॅमीने त्यांनी दरवाजा लुटला आणि त्यानंतर त्यांनी घरात प्रवेश केला. तर घरात प्रवेश केल्यानंतर जे सर आहेत तर ते त्या पुढची माहिती आपल्याला सांगतील. साधारण सकाळी 3:15 आसपासची घटना आहे. म्हणजे त्यांनी टॅमीने आधी दरवाजा खिडकीडा केला, त्याच्यानंतर मग ढकललं असेल, त्याच्यानंतर ती आतली कडी खाली पडली, त्या आवाजाने मग बाबा उठले, आमचे जागी झाले. तोपर्यंत बाबांना जाग नव्हती. मग अचानक घरात आल्यामुळे त्यांच्याकडे हत्यार होती, त्यांनी बाबांना शांत केलं. मग बाबांना तिथंच शांत बसले. नंतर कपाट वाजलं, सर्व तपासणी केली. आम्ही दोघं नवरा बायको त्या बाजूच्या रूममध्ये झोपले. मग तिकडे आले आणि घरात लाईट नसल्यामुळे त्यांनी बॅटरी आमच्या चेहऱ्यावर चमकवली, त्याच्यामुळे आम्ही म्हणजे 5-1 मिनटं आम्ही समजलोच नाही की नेमकं घडतं काय घरात. आता मग नंतर हिंदीत बोलत होते ते की काहीच
हालचाल करू नका, आम्ही जेवढं सांगू तेवढं ऐका, तुमच्याजवळ जे असेल दागदागिने पैसा अडका तो आम्हाला आमच्या सुपूर्द करा. मग त्याच्यापैकी एक म्हणजे दोन खांकडे चाकू होता, एकाकडे टॅमी आणि एकाकडे कटर होता. त्याच्यापैकी एक जण मुलाजवळ बसला आणि त्यांनी मुलाच्या म्हणजे मुलाला चाकू लावला. मग ते पाहिल्यानंतर मग आपोआपच जे धाडस असेल जे काही करण्याची इच्छा असेल ती तिथंच घडून पडली. म्हटलं तुम्हाला जे ते घेऊन जा, वाटलं तर आम्ही काढून देऊ. त्यांनी जे जे मागितलं आम्ही ते काढून दिलं त्यांच्या सुपूर्द. फक्त म्हटलं आम्हाला काही करू नका, इजा करू नका आणि मला माझ्या मुलाजवळ बसू द्या. तरी साधारणतः ते घरामध्ये किती वेळ होते? 20 ते 25 मिनिटं असतील. 20 ते 25 मिनिटं. तर किती रुपयाचा त्यांनी तरी म्हणजे ऐवज नेलाय तरी 20-25 हजाराचा ऐवज नेला. आपण बघितलं की या ठिकाणी त्यांनी कशा पद्धतीने धाडशी चोरी चोरट्याने या ठिकाणी केलेली आहे. आतमध्ये प्रवेश केलेला होता व या ठिकाणी सर्वांना त्यांनी हिंदी भाषेमध्ये सांगितलं होतं की चुप बैठो, आवाज मत करना. आणि अशा पद्धतीने त्यांनी ह्या ठिकाणावरतून देखील 20 ते 25 हजार रुपयाची चोरी, जबरी चोरी या ठिकाणाहून केलेली आहे. घरफोड्या झालेल्या आहेत तर त्या घरफोड्यांच्या संदर्भामध्ये नागरिकांनी देखील आपण कोणत्या प्रकारे काळजी घेण्यात यावी या संदर्भातली माहिती आपण आता काळे साहेब यांच्याकडनं आपण ते जाणून घेणार आहोत. नमस्कार, माझं नाव APA राजेश काळे, जामनेर पोलीस स्टेशन. मी आपण सर्वांना एक नम्र विनंती करतो की रात्री झोपताना सजगतेने झोपावं. ज्या ठिकाणी आता मी पेट्रोलिंग करत असतो तर त्या ठिकाणी बऱ्याच वेळा गणपतीनगर ह्या साईडला, ITI नगर साईडला नागरिक पेट्रोलिंग करताना दिसत होते आणि आम्हाला त्यावेळेला आम्ही त्यांना चेक करत होतो. त्यांचं सहकार्य आम्हाला नेहमी मिळत होतं. परंतु बरेच दिवस झालेले आहे की जामनेर शहरात असं काही घडत नाही आहे, त्यामुळे नागरिक पण थोडेसे अनभिज्ञ राहिलेले आहेत. तर माझी सर्वांना विनंती आहे, आम्ही रात्रंदिवस आपल्या सोबत आहोत, परंतु असे काही प्रसंग घडतात की त्यावेळेला तुमची आम्हाला गरज निर्माण होत असते. रात्री असे जे प्रकार घडले त्या ठिकाणी प्रत्येक वेळेला नागरिकांनी आम्हाला फोन केले, त्यावेळेला आम्ही आमचे स्टाफसह तिथे पोहोचलेलो आहोत आणि आम्ही त्यांना धीर दिलेला आहे. असं काही भिण्यासारखं काही कारण नाही आहे. स्वतः तुम्ही सजगतेने राहा आणि असं जामनेर शहरामध्ये घडणार नाही याबाबत पोलीस प्रशासन काळजी घेणार आहे. सर, रात्रीचे जे आपण पूर्वी जे गस्त घालायचे नागरिक एकत्र होऊन, तर ते गस्तच्या संदर्भामध्ये घाल. मी आताच बोललो त्याप्रमाणे की नागरिकांना माझं पुन्हा एकदा आव्हान राहील की जे तरुण मित्रमंडळ आहेत की जे रात्री जागू शकतात, त्यांनी आपल्या कॉलनीमध्ये जर थोडंसं असा जर प्रयत्न जर केला रात्री साधारण 1 ते 4 वाजेपर्यंत आळीपाळीने, जर आम्ही बऱ्याच ठिकाणी असे मीटिंग घेतलेले आहे, कॉर्नर मीटिंग घेतलेले आहे नागरिकांना, त्याबाबत आम्ही सांगितलेले पण आहे. असे जर चोरांचा सुळसुळाट होत असेल तर पोलीस त्याबाबत बंदोबस्त त्यांचा करणारच आहे. परंतु आपणही त्यामध्ये थोडासा सहभाग घेतला तर आपण चोरांचा कंबरडं मोडल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा JBN महाराष्ट्र न्यूज. नमस्कार.